नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे जवळा कसा बनवायचा। फक्त आपल्या इथे मस्तपैकी ताट जेवणाचं तयार झालं आहे। या साईडला ही चण्याची आमटी आहे। आपण आज जो जवळा बनवला होता त्याची तुम्हाला मी आज रेसिपी शेअर केली आहे। जवळा आहे, चपाती आहे आणि भात आहे। आपलं हे मस्त मालवणी पद्धतीने एक ताट तयार झालं आहे जवळ्यासोबत। किचनमध्ये आज तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहे जवल्याची भाजी। मी तुम्हाला हे कोकणी पद्धतीमध्ये दाखवणार आहे। आमच्या गावी या पद्धतीने सुखा जवला या जवल्याची भाजी म्हणू शकता तुम्ही बनवतात। तर हा बघा, हा सुका जवला आहे। हा आम्ही लालबाग मार्केटमधून घेतला आहे। तर ह्याला आपल्याला स्वच्छ साफ करून घ्यायचं आहे। त्यामध्ये छोटे छोटे दगड असतात किंवा वाळूचे कण असतात, ते आपल्याला पूर्ण काढून टाकायचे आहेत। आणि आता मी इथे एक कढई ठेवली आहे गरम करत। तर त्या कढईमध्ये हा जवला टाकणार आहे। या जवल्याची भाजी जर जवला भाजून तुम्ही बनवली तर खूप छान बनते। मी या जवल्याला आता भाजून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला जवला भाजून घ्यायचा आहे। जवल्याचा वास असा खमंग सुटला आहे। आमच्या गावी हे नाश्त्याला जवला आणि भाकरी खातात। जवला आणि भाकरी खूपच छान लागते। इथे हा आम्ही जवला भाजून घेत आहे आणि इथे चण्याची आमटी पण शिजत आहे। आमच्या गावी ह्याला चण्याचा सांबारा म्हणतात। तर आज आमच्या जवळ चण्याचा सांबार आणि सुक्या जवल्याची भाजी बनणार आहे। आज तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे। हा आपला जवला भाजत आला आहे। जवल्याचा कलर चेंज झाला तर आपल्याला समजायचं की जवला भाजून झाला आहे। आता मी गॅस बंद करणार आहे आणि या जवल्याला एका भांड्यामध्ये घेऊन घेणार आहे। आता मी तीच कढई पुन्हा ठेवली आहे धुवून। आता इथे आपली कढई गरम झाली आहे। त्यामध्ये मी आता 4 चमचे तेल टाकणार आहे। आता तुम्ही बघू शकता तेल गरम झालंय। मी इथे बारीक 2 कांदे चिरून घेतले आहेत, ते मी त्यात टाकणार आहे आणि त्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपल्याला कांद्याला जास्त करपवायचं नाही, थोडंसं भाजून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी आता आल्याची पेस्ट टाकणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे। आल्याची पेस्ट तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी चालेल। त्यामध्ये मी आता 4-5 कढीपत्त्याची पानं टाकणार आहे। मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे। त्यामध्ये मी आता 1 चमचा हळद टाकणार आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता जवला मी स्वच्छ 2 वेळा धुवून घेणार आहे, तुम्ही बघू शकता। आणि हे बघा, हे दुसऱ्यांदा मी धुवत आहे। तर इथे हा आपला कांदा व्यवस्थित भाजत आलाय। आपल्याला त्याला जास्त करपवायचं नाहीये। आता मी त्यामध्ये लाल मसाला टाकणार आहे, मालवणी। या मालवणी मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। आता याला मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि हा लाल मालवणी मसाला मी घरी बनवला आहे। आता हा मसाला आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे। हा जवला भाकरी किंवा चपाती बरोबर खूप छान लागतो। आता तुम्ही बघू शकता आपली इथे चण्याची आमटी तयार झाली आहे। आता मी इथे हा जवला टाकून घेणार आहे। हा जवळा मी 100 ग्राम घेतला होता। ही जवळ्याची भाजी 4 माणसांना पुरू शकते। आता आपल्याला ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता मी यामध्ये 4 चमचे पाणी टाकणार आहे।
आणि यामध्ये मी 4 कोकम टाकणार आहे। तुमच्याजवळ कोकम नसेल तर तुम्ही त्यामध्ये चिंच पण टाकू शकता किंवा अर्ध लिंबू पिळला तरी चालेल। आता ह्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे। आता मी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि यावर झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता ह्याला मी 10 मिनिटं असं बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहे। आज तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झाली आहेत आणि मस्तपैकी आपला हा जवला तयार आहे। हा बघा सुका मस्तपैकी जवला झाला आहे। जर तुमच्याजवळ कोथिंबीर असेल तर तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर घालू शकता। माझ्याजवळ कोथिंबीर नव्हती कारण लॉकडाऊन चालू आहे आणि मी जास्त खाली जात नाही, त्यामुळे मी कोथिंबीर आणली नाही आहे। कोथिंबीर टाकली तर खूपच चवीला छान लागतो हा जवळा। तर हा माझा जवळा आता तयार आहे। बघू शकता आपल्या इथे मस्तपैकी ताट जेवणाचं तयार झालं आहे। या साईडला इथे चण्याची आमटी आहे। आपण आज जो जवला बनवला होता त्याची तुम्हाला मी आज रेसिपी शेअर केली आहे। जवला आहे, चपाती आहे आणि भात आहे। आपलं हे मस्त मालवणी पद्धतीने एक ताट तयार झालं आहे जवल्यासोबत। आणि जरी तुम्हाला माझी जवल्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली। थँक्यू।